नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत आयचे खबरो. होन्नावर टोंका वाणिज्य बंदराच्या रस्ता कामगारीक मच्छीमाराला विरोध. होन्नावर कासरगोड टोंकाच्या वाणिज्य बंदर कामगारीचे चतुष्पथ निर्माण कामगारीचे होन्नावर पोर्ट प्रायव्हेट लिमिटेड हेमी आणि तेजे कंत्राटदार मेळन अचानक मंगळवारा कामगारी प्रयत्न करच्या प्रयत्नात असताना स्थानिक मच्छीमारी आणि महिला संघटनामार्फत ती कामगारी अडवचे कामात यशस्वी झाले. मंगळवाराक सकाळी पोलिसांच्या रक्षणात 10-12 JCB यंत्र आणि टिप्पर लावून कंपनीचे कंत्राटी कामगार वाणिज्य बंदराचे चतुष्पथ रस्त्याचे काम करूक विफल झाले. स्थळीय मच्छीमारी संघटित संस्था, महिला संघटना असे शेकड्यांशी लोकांन रस्त्या कामगारी विरुद्ध आवाज उठवून थंय काम करच्या लोकांक काम बंद करचे प्रयत्न करून त्या लोकांक फाटी धाडूक यशस्वी झाले. तेन्ना कंपनीचे कंत्राटदार आणि तेमगेले भाड्याचे लोक सार्वजनिकाक गुंडगिरी करून जीव घेवची भंय घायिल्ल्यान काही वेळ थंय परिस्थिती हाताबाहेर गेली. ती पोलिसांन जागरूकता दाखवून कसलीच अहितकर घटना घडनासतना परिस्थिती निभावून व्हयली आणि JCB यंत्र आणि कंपनीच्या भाड्याच्या लोकांक थिंच्यान सही सलामत परत धाडले. कंत्राटदार आणि कंपनीच्या भाड्या हाडिल्ल्या लोकांच्या गुंडगिरीचेर स्थळीय लोकांनी आक्षेप व्यक्त केलो. उच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून कामगारी एकाएकी सुरू करची विरोध करून कंपनीक आणि कंत्राटदाराक स्थानिकान धारेर धरले. तुम्ही जर कामगारी सुरू करता तर कोणाला आदेशान. न्यायालयीन लढो चालू असताना कोणी आदेश दिलो तो दाखया आणि कामगारी सुरू करा अशी ताकीद दिली. समुद्र तीराचे रस्त्याची कामगारी करची हे CRZ ची परवानगी घेवची आवश्यकता असा. तुमचे कडेन कसली परवानगी असा ती दाखया म्हूण हट्ट धरलो. स्थानिक आडळीत मंडळीन खाजगी वाणिज्य बंदर निर्माण कामगारीक कंपनीक भितरल्यान सामील झाला हे सत्य दिसून येता. ही कामगारीत तेजी साक्ष असा असे संघर्ष समितीचे अध्यक्ष राजेश तांडेल, गणपती तांडेल, जगदीश तांडेल आणि महिला समितीन तक्रार केली. उच्च न्यायालयाच्या विचारात न्यायालयीन लढो चालू असताना चोर वाटेन ही कामगारी करूक होन्नावर पोर्ट प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी मुखार सरला. भाड्याच्या लोकांक हाडन स्थानिक लोकांक भय घालतात असे मच्छीमारी संघटनेचे राज्य कार्यदर्शी चंद्रकांत कोचरेकर हेमी तेजे खंडन केले आणि उपविभागाधिकारी ममता देवी हेमका स्थानिक मच्छीमारी कुटुंबाक हितरक्षणा दृष्टीन संरक्षण दिया अशी मनवी केली. 2 दिवसाच्या प्रयत्नानंतर 80 घाटावेली दरड काढली. परीक्षण केल्यानंतर अवजड वाहनाक एंट्री. जिल्हाधिकारी मुल्लाई मुगिलन हेमी घटनास्थळा भेट देऊन केले स्पष्ट. जोयडा 2 दिवसाच्या प्रयत्नानंतर बुधवाराक कारवार बेळगाव मार्गावेल्या 80 घाटात कोसळलेली दरड बांधून काढणं मार्ग वाहतुकीसाठी खुला केलो. घटनास्थळाक जिल्हाधिकारी मुल्लाई मुगिलन हेमी भेट देऊन स्थानिकांनी केलेल्या कामाचे कौतुक केले. या रस्त्याचेर अवजड वाहनां घेऊन वचची क्षमता आसा की ना हेचो तपास करून या रस्त्यावेल्यान अवजड वाहनां सोडचे निर्णय घेतले असे जिल्हाधिकारी मुल्लाई मुगिलन हेमी स्पष्ट केले. गेल्या 2 दिवसांच्यान जिल्हा पंचायत सदस्य रमेश नाईक हेमगेल्या नेतृत्वा सकल जोडा तालुक्यातल्या प्रमुख नेत्यान 80 घाटात रस्त्यात कोसळलेली माती आणि दरड बांधून काढून रस्तो वाहतुकीसाठी खुला केलो. सोमाराक या कामाक सुरू केले आणि आज बुधवाराक दनपारा दरड बांधून काडचे काम पूर्ण झाले. त्याका लागून जिल्ह्याच्या मुख्य केंद्रात वयच्याक आणि जिल्हा आस्पत्रेत वयच्याक सोयीचे झाले आसा. आज जिल्हाधिकारी मुल्लाई मुगिलन हेमी 80 घाटावेल्यान जोयडा हल्याल तालुक्यात भेट दिली. आज तेमगेली जोयडा आणि हल्याल तालुक्यात बैठक आशिल्ली. त्यावेळार तेमी दरड कोसळलेल्या जाग्यार भेट दिवन बांदकाम विभागाचे अधिकारी आणि दरड कोसळलेले बांधून काडच्या नेत्याबरोबर उलयले. त्यावेळार तेमचे बरोबर जिल्हा पंचायत कार्यनिर्वहणाधिकारी प्रियांका एम, सहाय्यक कमिशनर विद्याश्री चंदरगी, जोडा तहसीलदार संजय कांबळे, EO आनंद बडकुद्री उपस्थित आशिल्ले. तसेच जिल्हा पंचायत सदस्य रमेश नाईक, काली ब्रिगेडचे संचालक रवी रेडकर व अन्य पदाधिकारी उपस्थित आशिल्ले. ಈ 80 ಘಾಟದು ಏನು ಕುಸಿತ ಆಗಿದೆ ಅದರಲ್ಲಿ ಟೆಂಪ್ರರಿ ಮೆಷರ್ಸ್ ಅಂತ ಏನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅದನ್ನು ನೋಡಿದ್ವಿ. ಅದೇ ಸ್ಟೆಬಿಲಿಟಿಯನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ಚೆಕ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಯಾವ ಥರದ್ದು ಸ್ಟೆಬಿಲೈಸೇಷನ್ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ನೋಡಿಕೊಂಡು ಮಾಡ್ತಿದ್ವಿ. ಬಟ್
ಗುಡ್ ಎಫರ್ಟ್ಸ್ ಆಗಿದೆ. ಸೊ ಇದನ್ನು ಈ ಕಡೆ ಏನು ಕಟ್ ಮಾಡೋದು ಮಾಡಿ ಅದಕ್ಕೆ ಸ್ಟೆಬಿಲಿಟಿ ಚೆಕ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಎಲ್ಲರಿಗೂ ಉದ್ದೇಶ ಇಸ್ ಫಾರ್ ಸೇಫ್ಟಿ ಆಫ್ ಎವ್ರಿಬಡಿ, ಯಾವುದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಾರಿಗೂ ಇದು ಆಗದಂಗೆ ನೋಡಿಕೊಂಡು कारवार बैतकोल राष्ट्रीय महामार्ग 66चेर रानांतल्यान येयलो मावंडळ. कारवारच्या बैतकोला लागीं राष्ट्रीय महामार्ग 66चेर काल रात्री व्हड आकाराचो एक मावंडळ रानांतल्यान रस्त्यार उतरून आरामशीर रस्तो पार करतना वाहन चालकाल्या नजरे पडलो. ही खबर स्थळीय लोकांक कळटरीत त्या मावंडळाक पळोवंक लोक रस्त्यार येयले. दोन्ही बाजूच्यान वाहन सवार थांबून तेमकां पळयताले, तरी तो मावंडळ कोणाली भंय नासतना बिनधास्त रस्तो पार करून गेलो. वाहन चालक सुद्धा तेणी रस्तो पार करता पर्यंत थांबून रावन तेका रस्तो पार करूंक अवकाश दिलो. ही खबर अरण्य खात्याच्या कर्मचाऱ्याक स्थानिकान माहिती दिला अशें कळयलां. उत्तर कन्नड जिल्ह्यात 26 ऑगस्टाक 42,200 लसिका लभ्य. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात 26 ऑगस्टाक 42,200 कोविशिल्ड लसिका उपलब्ध आसात अशें आरोग्य अधिकाऱ्यान कळयलां. जिल्हा आस्पत्रेत 600, कारवार 1,200, अंकोला 2,500, हळयाळ 2,000, होन्नावर कुमटा प्रत्येकी 5,600, जोयडा 2,000, भटकळ मुणगोड प्रत्येकी 4,000, शिरशी 7,000, सिद्धापूर 3,500, यल्लापूर 2,500, दांडेली 1,400, नेवी 300 कोविशिल्ड लसिका लभ्य आसात. अधिक माहितीसाठी लागींच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा आशा कार्यकर्त्याक संपर्क करून वॅक्सिनाचो लाभ घेवचो अशें संबंधित अधिकाऱ्यान कळयलां. गोकर्णच्या कुडले बीचार प्रवाशालो मृत्यू. गोकर्ण. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या गोकर्ण कुडले बीचार 6 जाण दोस्त मेळून प्रवासाक येयले. मौज मस्तीसाठी समुद्रात उतरले तेन्ना पाळाबरोबर एक व्यक्ती उदकांत व्हांवन वचून मृत्यू जालो. मृत व्यक्ती बिदर जिल्ह्याची विक्रम जाधव वय 21 अशें कळयलां. मृत बेंगळूरच्या BMC कॉलेजाचो विद्यार्थी. गोकर्ण पोलीस ठाण्यात या प्रकरणाची नोंद जाला. कारईक अचानक उजो पेटून कार जळून खाक. अंकोला तालुक्यातल्या हेबुळ लागीं बुधवाराक अतिवेगान वयची कारची धडक लाठी खांब्याक बसून कारईक अचानक उजो पेटून कार जळून खाक जाली. चालकाले कारी वयले नियंत्रण चुकिल्ल्यान हो अपघात घडलो. मात्र खबरदारी घेयल्यान कसली जिवीतहानी जावं ना. या घटनेची खबर कळनाका अग्निशमन दलाचे अधिकारी घटनास्थळार येवन कारी लागीलो उजो न्हिवयलो. हे प्रकरण अंकोला पोलीस ठाण्यात नोंद जाला. कर्नाटक परिवहन मंडळाची बस आणि कंटेनर लॉरीचो अपघात. अंकोला. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या APMC मैदाना लागून आशिल्ल्या पेट्रोल पंपा समोर नुस्त्यान भरिल्ले कंटेनर लॉरी आणि परिवहन मंडळाच्या बसाची समोरासमोर डिक्की मारून अपघात जालो. केरळच्यान गोवा वयची लॉरी आणि अंकोलच्यान कारवार वयच्या बसाचो ड्रायव्हर विरुद्ध बाजून येयल्यान हो अपघात जालो अशें कळयलां. लॉरीत आशिल्ले लक्षांतर रुपया किमतीचे नुस्तें रस्त्यार पण लॉरीची मोडतोड जाल्ली घटना घडली. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 43 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 11, अंकोला 8, कुमटा 3, होन्नावर 4, भटकळ 10, शिरशी 3, सिद्धापूर 1, यल्लापूर 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 55 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 54,506 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 53,410 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 336 कोरोना रुग्ण उपचार घेतली आसात. तितूंत भितर 71 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 265 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतली आसात. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 760 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.